जुन्नर तालुक्यामध्ये रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात बेकायदा वाळूची वाहतूक होते. या वाळू वाहतूक करणाऱ्या लोकांना कोणाचा वरदास्त आहे, प्रशासन काय करतंय, पोलीस आणि महसूल यांनी संयुक्तिक कारवाई करायला हवी. त्याचबरोबर महसूल विभागाचं भरारी पथक नेमकं कोणावर कारवाई करतंय हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. जुन्नर तालुक्याचे तहसीलदार रवींद्र सबणीस यांचं काम चांगलं आहे, तथापि त्यांच्याच हाताखालचे कर्मचारी जर काही हातबंदी करत असतील तर हे दुर्दैव आहे. जुन्नर तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळी पश्चिम भागामधून मातीचा देखील उपसा होतोय. महसूल विभागाची भरारी पथकं रात्री अपरात्री फिरतात पण त्यांच्या हाती काही लागत नाही, त्यामुळे भरारी पथक आणि माती चोरांचे काही अर्थपूर्ण संबंध आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. तहसीलदार साहेब, आपण स्वतः लक्ष घाला आणि एखाद्या वेळेला भरारी पथकामध्ये आपणही सहभागी व्हा आणि काही मदत लागली तर आम्ही निश्चित आपल्या सोबत राहू. आपण या संदर्भामध्ये माती चोरांवर आणि रात्री अपरात्री वाळू वाहतूक करणाऱ्या चोरांवर दंडात्मक कारवाई कराल अशीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, विग्नर टाइम्स, जुन्नर. नाही, जुन्नर तालुक्यामध्ये वाळूला कुठेही परवानगी नाहीये. सर, रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी होते, परवा बांगरवाडी या ठिकाणी आळेफाटा पोलिसांनी काही मशिनरी पोलिसांनी मशिनरी जप्त केलेली आहे. मागील महिन्यात आमच्याकडून देखील ओतूरला एक ट्रॅक्टरची कारवाई झाली होती, त्याच्या मागच्या महिन्यात जुन्नरला देखील एक वाळूचा ट्रॅक्टर पकडण्यात आला होता आणि या कारवाई येत्या काळात जास्त तीव्र केल्या जातील. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या. राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज. सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.